विना नोकरी उत्पन्न. छान कल्पना वाटली ना मित्रांनो. विना नोकरी उत्पन्न ऐकायला खूप छान वाटतंय, पण प्रत्यक्षात हे जमू शकतं. विना नोकरी उत्पन्न. समजा तुमच्याकडे 100 रुपये आहेत आणि दर महिन्याला तुम्ही 1 रुपया बाहेर काढला. आता किती दिवस जातील ते रुपये तुम्हाला? अर्थातच फक्त 100 महिने. परंतु आज आपण असं टेक्निक शिकणार आहोत, अशी पद्धत माहीत करून घेणार आहोत की ते 100 रुपये 100 महिन्यानंतर संपतच नाहीत, संपतच नाहीत, पिढ्यानपिढ्या संपतच नाहीत. असा कोणता मार्ग आहे की विना नोकरी आपल्याला दर महिन्याला कॅश फ्लो उत्पन्न करून देतो, दर महिन्याला आपल्याला इन्कम देऊ शकतो? तर तो उत्पन्नाचा मार्ग म्हणजेच SW. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विना नोकरी उत्पन्न अर्थात SWP याबद्दल अधिक माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी रवींद्र कदम, पैशाचं झाड, सोनं चांदी गुंतवणूक आणि आनंदवेल या मराठी पुस्तकांचा लेखक आहे. आर्थिक साक्षरता 10 लाख मराठी लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या मिशनवर मी काम करत आहे. यासाठीच हे चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. सोबतच बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे नवीन आलेला व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी समजेल. अर्थात आता पाहूया आपण SWP. SWP हा पॅसिव्ह इन्कम मिळवण्याचा एक मार्ग आहे. आता पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय की दर महिन्याला काम न करता आलेलं उत्पन्न. ऍक्टिव्ह इन्कम म्हणजे काय? ऍक्टिव्ह इन्कम म्हणजे तुम्ही शरीरानं त्या ठिकाणी हजर असता, तुम्ही 9 ते 5 नोकरी करत असता किंवा एखादा धंदा करत असता, त्याला ऍक्टिव्ह इन्कम असं म्हणतात. अगदी तुम्हाला 4 दिवस रजा घेता येत नाही. समजा एखादा डॉक्टर आहे आणि त्यांनी त्यांचं कन्सल्टिंगचं काम नाही केलं तर त्यांना उत्पन्न कुठून मिळेल? म्हणजे जॉब असू द्या किंवा नोकरी असू द्या, त्या ठिकाणी काम बंद झाल्यानंतर तुमचं उत्पन्न बंद होतं. त्याला म्हणतात ऍक्टिव्ह इन्कम. मग पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? पॅसिव्ह इन्कम म्हणजे तुम्ही काम न करता उत्पन्न मिळवणं. पॅसिव्ह इन्कम कशा पद्धतीने मिळवता येतं? तर पॅसिव्ह इन्कम मिळवण्याचे 2 मार्ग आहेत. एक म्हणजे बिझनेस आणि दुसरा मार्ग आहे इन्व्हेस्टमेंटचा. बिझनेस, तुम्ही कामावर हजर नसताना सुद्धा तुम्हाला पैसे मिळाले पाहिजेत. विदाउट यू तो बिझनेस चालला पाहिजे. म्हणजे तुमच्याशिवाय तुम्हाला पैसे येत राहिले पाहिजेत. हे कसं शक्य आहे? तर त्याच्यासाठी तुम्हाला सिस्टीम तयार करावी लागेल. पीपल्स फेल बट सिस्टीम वर्क्स. सिस्टीम काम करते तुमच्या वतीने. तुमच्या वतीने अनेक एम्प्लॉई नोकरदार काम करत असतात, परंतु बिझनेस तयार करणं त्याच्यासाठीचं जे माइंडसेट असते ते सर्वांना नसतं. प्रत्येक जणांची बुद्धी ही टाटा बिर्ला अंबानी यांच्यासारखी नसते किंवा त्यांच्यावर संस्कार झालेले नसतात. शाळेमध्ये सुद्धा आपल्याला पैशाबद्दलचं शिक्षण दिलेलं नसतं. चांगली मार्क पाड, चांगल्या शाळेत जा, मग तुला चांगली नोकरी लागेल, असं आपल्याला लहानपणापासून शिकवलेलं असतं. शाळेतून नोकरीला कसं लागायचं याचं ट्रेनिंग दिलेलं असतं. नोकरीसाठी आपण शाळेला जातो, परंतु शाळेमध्ये तू चांगल्या शाळेत जा, चांगली मार्क्स मिळव आणि चांगला उद्योजक हो आणि हजारो लोकांसाठी रोजगार निर्माण कर, अशा पद्धतीचं शिक्षण आपल्याला दिलं जात नाही. म्हणून बिझनेस मधून आपल्याला पॅसिव्ह इन्कम मिळवणं हे सर्वसामान्यांच्या थोडीशी आवाक्याबाहेरची गोष्ट आहे. परंतु सगळे सर्वसामान्य लोक एकच गोष्ट करू शकतात, ते म्हणजे आपल्या इन्व्हेस्टमेंटचा पोर्टफोलिओ तयार करू शकतात आणि पैशालाच कामाला लावू शकतात. आता पैशाकडून काम करून घ्यायचं, पैशासाठी तुम्ही काम करायचं नाही, पैशाकडून काम करून घ्यायचं. समजा उदाहरणार्थ एखादी खोली आहे आणि ती तुम्ही भाड्याने दिली, दर महिन्याला 10,000 रुपयाचे इन्कम येत आहे. जे खोली भाडं आहे, जे रेंट आहे, ते इन्कम येत आहे, ही पॅसिव्ह इन्कम आहे. त्याच्यानंतर तुम्ही P2P या गुंतवणुकीच्या साधनामध्ये 10 लाख रुपये ठेवलेले आहेत आणि वर्षाला 10 लाख रुपये ठेवून दर महिन्याला तुम्ही त्याच्यापासून एक 8,000 रुपयाचं इंटरेस्ट मिळवताय, ही सुद्धा पॅसिव्ह इन्कम आहे. चांगले स्टॉक खरेदी केलेले आहेत, त्या डिव्हिडंडचं उत्पन्न तुम्हाला येत आहे, ही सुद्धा पॅसिव्ह इन्कमच आहे. म्हणजे पॅसिव्ह इन्कम
आपला काम धंदा सांभाळून, नोकरी सांभाळून जे पैसे आपल्याकडे आहेत ते चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करून तुम्हाला पॅसिव्ह इन्कम मिळवता येऊ शकते. त्याच्यासाठी चक्रवाढ व्याजाची जादू काम करते. आपल्या पैशाला कामाला लावण्यासाठी चक्रवाढ व्याजानं आपण त्या पैशाला कामाला लावलं पाहिजे. अल्बर्ट आइन्स्टाईन असं म्हणतात की या जगामध्ये 8वं आश्चर्य कोणतं आहे ते म्हणजे चक्रवाढ व्याजाचं आश्चर्य होय. अगदी तुम्ही 20,000 रुपये दर महिन्याला SIP केली आणि 20 वर्षानंतर तुम्ही दरमहा 2 लाख रुपये जरी मिळवत राहिला तरीही ते पैसे संपत नाहीत. तर असा कोणता मार्ग आहे तो आपण आता पुढे पाहूया. तो मार्ग म्हणजे SWP. SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. आपला दर महिन्याचा जर मासिक खर्च 35,000 रुपये असेल आणि जर तुम्ही तुमची रक्कम SWP च्या रूपानं ठेवली तर दर महिन्याला ठरलेल्या तारखेला तुम्हाला उत्पन्न मिळत जातं आणि तुमचा सर्व घर खर्च भागतो. ही जी सिस्टीम आहे, ही जी मेथड आहे त्याला SWP असं म्हणतात. SIP आणि SWP ही कधी करावी? SIP ही वेल्थ क्रिएशन साठी आहे. तुमचा जॉब चालू असतो, तुमची नोकरी चालू असते आणि तुम्हाला उत्पन्न येत असतं. तुम्ही तरुण असता त्यावेळी दर महिन्याला ठरलेल्या तारखेला ठरलेली रक्कम गुंतवत राहायचं आणि चक्रवाढ व्याजाने त्याचा नफा घ्यायचा, म्हणजेच SIP करायची. ही SIP तुम्ही तरुणपणी करायची असते. तर SWP ही रिटायरमेंट साठी प्लॅन आहे, रिटायर झाल्यावर करावी. परंतु एखाद्या व्यक्तीला त्याचे एफडीचे 20-30 लाख रुपये आले असतील किंवा त्याची एखादी विम्याची पॉलिसी मॅच्युअर झालेली असेल किंवा काही कारणामुळे कायदेशीर मार्गाने त्यांच्याकडे काही रक्कम आली असेल 10-20-50 लाखाची, तर ते सुद्धा SWP करून दर महिन्याला उत्पन्न मिळवू शकतात. SWP चं कामकाज कसं असतं? SWP म्युच्युअल फंडामध्ये पैसे ठेवले जातात. एक चांगली स्कीम निवडली जाते. त्या स्कीम मधून एका ठराविक तारखेला तुमच्या इच्छेनुसार तारीख निवडलेली असते. त्या ठराविक तारखेला बँकेमध्ये पैसे जमा होतात आणि ते पैसे तुम्ही उत्पन्न म्हणून वापरता. काय फायदा होतो आपल्याला SWP मुळे? तुम्हाला रेग्युलर उत्पन्न मिळतं, टॅक्स मध्ये फायदा होतो आणि शेअर बाजारातील जे फ्लक्च्युएशन आहे, जे चढ उतार आहे, त्याचा फारसा परिणाम SWP च्या उत्पन्नावर दिसून येत नाही. SWP चे फंडामेंटल्स कसे आहेत? SWP चं बेसिक नॉलेज काय आहे? तर साधं सोपं नॉलेज म्हणजे SIP च्या विरोधी किंवा अपोजिट SWP काम करते. SIP संपत्ती तयार करते आणि SWP तयार झालेली संपत्ती दर महिन्याला तुम्हाला पगाराच्या रूपानं मिळत राहते. ते उत्पन्न तुम्ही ठरवता, तारीख पण तुम्ही ठरवता, ते स्वातंत्र्य असतं आणि ते तुम्ही पेन्शन रूपानं किंवा पगाराच्या रूपानं दर महिन्याला तुमचे पैसे काढून घेत असता. आता मी या ठिकाणी एक उदाहरण देतो. एखाद्या व्यक्तीकडे 10 लाख रुपये आहेत, त्यांना SWP करायचे आहे आणि त्यांना दर महिन्याला 7,000 रुपयाचं उत्पन्न पाहिजे. आता त्यांनी 10 लाख रुपये खात्यावर ठेवले आणि दर महिन्याला 7,000 रुपये बाहेर काढले, म्हणजे तिथं खात्यावर पैसे शिल्लक असणार आहेत म्युच्युअल फंडाच्या स्कीम मध्ये, म्हणजे त्याच्यावर सुद्धा रिटर्न चालू राहणार. तो रिटर्न 10% वार्षिक दरानं व्याजानं आपल्याला मिळतोय असं आपण गृहीत धरूया. आता बघा, या केसमध्ये 10 लाख रुपये गुंतवले आणि वर्षाला 84,000 रुपये बाहेर काढले आणि खात्यावर किती शिल्लक राहिले? 10,12,000. कारण 10%नं 96,000 रुपयाचं उत्पन्न मिळालं. अशा प्रकारे
10 वर्षाचा काळ गेला, तुम्ही दर वर्षाला 84,000 रुपयाचं उत्पन्न बाहेर काढताय, म्हणजेच महिन्याला 7,000 रुपये घेताय, तर 10 वर्षानं तुम्हाला खात्यावर 11,94,695 रुपयाचा बॅलन्स दिसेल. म्हणजे तुम्ही दर महिन्याला 7,000 रुपये बाहेर काढताय, परंतु खात्यावर मात्र 11 लाख रुपये शिल्लक आहेत. आता दर महिन्याला 7,000, वर्षाला 84,000 रुपये, असं तुम्ही 25 वर्ष काढत गेला पैसे. आता 25 वर्षानं काय होईल पहा, तुमच्या खात्यावर 22,01,432 रुपये खात्यावर शिल्लक असणार आहे. म्हणजे पहा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं व्हिडिओच्या सुरुवातीलाच की तुमचे पैसे पिढ्यानपिढ्या संपतच नाहीत आणि तुम्ही दर महिन्याला उत्पन्न मात्र घेत राहता. हाच आहे SWP चा चमत्कार. SWP मुळे नेमके काय काय फायदे होतात, तर आपल्याला रेग्युलर उत्पन्न दर महिन्याला मिळत राहतं. आणि समजा एखाद्याची गरज दर महिन्याला 35,000 रुपयाची, तर ते 35,000 रुपये उत्पन्न मिळवू शकतात. महागाईचा दर वाढला, महागाईच्या दरानुसार ते उत्पन्न 45,000ची गरज आहे, तर ते 45,000 रुपये काढू शकतात आणि त्यांच्या इच्छेनुसार तारीख ठरवू शकतात. SWP मधून मिळणारं उत्पन्न हे महागाईच्या दरावर मात करतं आणि शेअर बाजार मधली जी व्हॉलॅटिलिटी आहे त्याचा त्याच्यावर फारसा परिणाम होत नाही, कारण त्याच्यासाठी आपण विशिष्ट प्रकारचे फंड निवडलेले असतात. रिटायरमेंटची पेन्शन तुम्हाला SWP मुळे चालू होऊ शकते. आता हे आपल्याला किती पैसे मिळणार दर महिन्याला हे कसं ठरवायचं, त्याच्यासाठी www.arthasamruddhi.in या वेबसाईटवर जा. त्या ठिकाणी रिसोर्सेस नावाचं बटन आहे आणि त्याच्यामध्ये कॅल्क्युलेटर्स आहेत. ड्रीम रिटायरमेंट याच्यामध्ये SWP चं तुम्हाला दर महिन्याला तुम्हाला भविष्यात महागाईच्या दराने किती उत्पन्न मिळेल हे काढण्याचं कॅल्क्युलेटर मिळेल. आता मी त्या कॅल्क्युलेटरवर जो डाटा तयार झाला, जे उत्तर आलं ते ह्या ठिकाणी सांगत आहे. आता हे ड्रीम रिटायरमेंट, समजा एखाद्या व्यक्तीचं वय 30 वर्षाचं आहे आणि त्यांनी 60व्या वर्षी रिटायरमेंट घ्यायची ठरवली आणि त्यांना जीवन 80 वर्षाचं मिळेल असं त्यांनी गृहीत धरलेलं आहे आणि आज त्यांना महिन्याला 35,000 रुपये खर्चाची गरज आहे. आता हा महागाईचा दर 6% वाढत राहणार आहे आणि 60व्या वर्षी त्यांच्याकडे जे काही उत्पन्न येईल त्याच्यावर अजून 4% महागाईचा दर आपण गृहीत धरला. महागाईच्या दर ज्यावेळी रिटायर व्हाल, रिटायरमेंट नंतर तुमच्याकडे जे पैसे येतील त्याच्यावर सुद्धा 8% चक्रवाढ व्याज गृहीत धरलेला आहे. परंतु संपत्ती तयार होत असताना ती 15% तयार झाली, तर किती रुपये तयार होतील आणि दर महिन्याला किती रुपये मिळतील? दर महिन्याला 2 लाख रुपये मिळतील. वार्षिक त्यांचा 24 लाखाचा खर्च असणार आहे आणि रिटायरमेंटसाठी 3,45,00,000 रुपयांची गरज असणार आहे. जर त्या 30 वर्षाच्या व्यक्तीकडे आज 5 लाख रुपये असतील, ते जर लमसम गुंतवले तर भविष्यामध्ये त्यांना 2 लाखाची पेन्शन मिळू शकते आणि जे मूळ भांडवल आहे ते पिढ्यानपिढ्या तसंच शिल्लक राहणार आहे. आणि हे टार्गेट मिळवण्यासाठी 6,000ची SIP जर केली तरीही त्यांना 3,45,00,000 उत्पन्न मिळणार आहे. 15% चक्रवाढ व्याजानं हे उत्पन्न गृहीत धरलेलं आहे. आता SWP चा फंड कसा निवडायचा, तो कोणता फंड असावा, तर फायनान्शियल तज्ञ सांगतात की ते फंड हायब्रिड असावेत, लिक्विड असावेत
हायब्रिड मध्ये बॅलन्स ऍडव्हान्टेज फंड, डायनॅमिक ऍसेट अलोकेशन फंड, इक्विटी सेव्हिंग फंड, मल्टी ऍसेट अलोकेशन फंड या फंडांची निवड करावी. कारण त्यांच्यामध्ये साधारणतः 8 ते 12% पर्यंत चक्रवाढ व्याज मिळत राहतं आणि तुम्हाला विड्रॉ करून सुद्धा खात्यावर बॅलन्स राहिलेलं दिसून येतं. आता आपण एक उदाहरण घेऊ. समजा एखाद्या व्यक्तीनं 10 लाख रुपये बॅलन्स फंडामध्ये ठेवलेले आहेत आणि त्या व्यक्तीनं 10% दर महिन्याला 12,978 रुपये बाहेर काढले, तर 10 वर्षामध्ये त्यांचे पैसे संपून जातील. पण त्याच व्यक्तीनं 10 लाखावर फक्त दर महिन्याला 8,459 रुपये काढले, तर 30 वर्ष त्यांना उत्पन्न मिळू शकतं. तर तुम्ही SWP च्या माध्यमातून बिना नोकरी दरमहा उत्पन्न सुरू करा. हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.